मंगल्याचं हॅलो बोल मग हा ऐकू देतात मग फोन केला हा काय म्हणता बाकी बराबा काय काय एकदा फिरा हो जाया ना हो हा काय बशीत नाही होतं चलात ना मी गाडी घेऊन येतोय ना अगो त्याचं टेन्शन घेऊ नको गाडी कोणची गावतली ना त्याच का मी काय करून गाडी घेऊन येतोय ती टेन्शन घेऊन खय तुझ राहत मा हा येतोय चल सावकाश मरे अरे मंगल्याचा फोन येतो अरे पण बिनसला मरे तुमचा केल्या फोन झाला काय झाला सगळा बेटर काय तर क्लोज झाला आणि म्हणाला फिरांग जाऊया म्हणलं आणि अरे लफडा याक झाला कसला बशीने येऊचू ना म्हणता मरे ता अरे देवा आता काय करत जरा गाडी बघ मरे तुझी गाडी गाडी बघ जुनी ती अरे जुनी काय जुनी फिरांग काय प्रॉब्लेम जुनी आणि थोडे साईड कडे जायत आता जाऊन घेऊन जातो तसं म्हणता बरं तर माका घराकडे सोडा आणि ती मग जा गाडी घेऊन हो तू घराकडे सोडतो चला बरं मस्त काय सारखी जाता मा बस तरी काय रे स्टार्ट जाय ना कळलं का अरे जुनी आदली काय बघलाय स्टार्ट कशी झाली आणि सकलो काय रे होय सकलोच दिसता साकल्याची गाडी मस्त दहा रे साकल्याचीच गाडी भरतो हे पप्पो सांगायचा खरात ना खाटा राहायचा कंटा साकल्याचीच गाडी भरतो काय रे कायला अरे ते जा रे आता जा किती जा ह्याची गाडी घेऊन जातो सकल्याची मग आता आमची गाडी जुनी मरे तर होय मा नाही रे तसा काय नाही मग जा रे ह्याची गाडी घेऊन देतो ओदूच्या पाठसून मरे लागलेलं काय रे काय सांग मरे काय झाला का बंगल्यात मरे फोन केला काय म्हणतो? अरे पण मध्ये तुमचा बिन असला मरे बिना असला कोण आता परत फोन केलाय तरीच खुश दिसतोय तो काय म्हणा होतंय काय काय सांगायला लागला फिरांग जाऊया म्हणाला काय म्हणतो बरं रे बाबा जा, जा. लफडा आला मरे कसला रे अरे ते म्हणाला बशीन काही होतो ना आपण म्हणता मग काय करतो ला? गाडी ती मरे तुझी माझी हा माझी गाडी तर नवीन असा आणि ह्यो तर आडेचो ड्रायव्हर माका एका गाडी दिवची नाही असा पण नाही कसो म्हणा थांब एक आयडिया करतो चालव घेता गाडी तुका चालवून येता तुका माहित ना कसली गाडी चालवते काय सांगतं दाखव बघ्या चालव पण गाडी स्टार्टिंग पासून कशी चालत ता माका सांग सगळा जर बरोबर सांगलं या तर माझी गाडी घेऊन जा अरे सगळं सांगते तुका गाडी स्टार्टिंग पासून शेवट सगळं सांगतो ह्या बघ आता बसण्याची स्टाईल बघ माझी सांग बघ हे बघ स्टँड काढला स्टार्ट मारली क्लोज आवळलो घेर घातलो हळूहळू क्लोज सोडलो तसो ड्रेस सोडली
आणि तुका सांगा गाडी मी मस्त गेली गाडी आणि का तुका माहित हा उतर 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 उत्तर उतर काय ला सगळ्या बरोबर सांगलंय त्या तर पण आणि चावी काय? ऑन कोण करतलो नको नको गाडी देऊन तुका उपयोग काय ना सगळं मेन त्या गाडी चावी ऑन करूचा सांगाक ना पप्या माझी जुनी ना गाडी. पप्या पप्या तुझीच दी मरे गाडी पाय पप्या हाड चल जरा. मंगल्या कॅमेरा रोलिंग ऍक्शन. उतर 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 उत्तर उतर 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 उत्तर किती कॅमेरा रोलिंग ऍक्शन. नको नको तुका गाडी देऊन उपयोग ना चावी ऑन करूचा मेन सांगाल ना कॅमेरा रोलिंग ऍक्शन. नको नको गाडी नको तुका माझी गाडी एकतर आधी नवीन आहे आणि ऑन करूचा ते सांगाक ना